गोवा स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे जे 12 कोऑपरेटिव्ह ती सगळे देवली आमचे फाटले भाई मनोहरभाई परिकर यांच्यानी पूर्ण लक्ष घातले. आमचे एक चेअरमॅन उल्हास फळदे भाई आमचे त्यांच्यानी मिळून जे त्यांना ठरवले रोड मॅप तयार केलो ना ही आमकां जवळ 150 कोटी लॉस जाल्ले. आमकां एक बँक प्रॉफिटान हाडूंक जाय. पूर्ण लक्ष घातले भाई पूर्ण सपोर्ट केलो. कारण फाटल्या सगळ्या सरकारांनी कांयच मदत करूंक नासली. जवळ 40 कोटी संजीवनी फॅक्टरीचे देणे आसले ते सरकारान इमिडिएटली दिले. अशें करून इमिडिएटली मदत करता करता बँक ही 2022 पर्यंत बँक ही प्रॉफिटान येयली. सगळे लॉस वायप आउट जावन हेच्या वांगडाच आताचे आमचे मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यानी जेन्ना जेन्ना आमकां बँकेक शेअराची गरज पडली मागीर आमचे आनी खंयचे आमकां जे गरज आसता सपोर्ट फायनान्शियल सपोर्ट तो बँकेक जो जाय तो दिलो. कारण नेट बँकेक फुडें वयता जाल्यार आमकां इन क्रोर्स हे जाय आसले शेअर कॅपिटल ते आमकां दिले. आनी पूर्ण जी मदत आहे बँक फुडें वचपाक आमकां पूर्ण ह्या सरकारान पूर्ण सपोर्ट केल्लो आसा. कोऑपरेशनच्या माध्यमातून पर्टिक्युलरली त्या पद्धतीचं टॅक्सी ऑपरेशनचं काम आपण करू शकतो आणि ओला उबेरला आपण टक्कर देऊ शकतो हे सिद्ध करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आपल्या देशातल्या 3-4 राज्यांमध्ये नॉर्थ मधल्या हा प्रयत्न चाललेला आहे. मागच्या वेळेला जी मिटिंग झाली आपल्या साहेबांनी त्याचा उल्लेख केला होता आणि त्या क्षेत्रामध्ये पोटेन्शियल आहे आणि आपल्या राज्यात तर विशेष करून आहे कारण आपल्याकडे टॅक्सी वगैरेचा विषय आहेच. शिवाय चौथा पिलर जो आहे, चौथा स्तंभ जो आहे सर्वसमावेशकता. सोसायटी म्हणलं की पुरुष प्रधान असं सहसा दिसतं चित्र, पण महिलांचा सहभाग झाला पाहिजे, तरुणाईंचा सहभाग झाला पाहिजे. त्याच्याशिवाय आपण टेक्नॉलॉजिकली आपण ऍडव्हान्समेंट करू शकणार नाही. त्यामुळे समावेशकता जी आहे, सर्वसमावेशकता जी आहे ती अत्यंत आवश्यक आहे आणि तो एक चौथा स्तंभ आणि सगळ्या जाती जमातीच्या लोकांना सामावून घेण्याची प्रवृत्ती झाली पाहिजे. सगळ्यांना समाविष्ट करून आपल्याला घेता आलं पाहिजे.